या वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत ते कैलासवासी पांडुरंग फुगारी यांचे सेवाध्यायी आणि ज्यांनी त्यांच्याबरोबर काम केलं ते माननीय श्री शिरीष बोलते सर, प्राचार्य कृषी महाविद्यालय कराड, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे हे जे कराडला कॉलेज आहे कृषी महाविद्यालय मुंडे या ठिकाणी त्या महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे मित्र सन्माननीय सुनीलजी पाटील हे कराड तालुका पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर महाकाली दूध उत्पादक प्रक्रिया संस्था या संस्थेचे ते कार्यकारी संचालक आहेत. कल्पना आहे की आपल्या या विद्यालयामध्ये आणि आपल्या या आदर्श ज्युनियर कॉलेजमध्ये इथं पांडुरंग पुजारी नावाचा एक वरती मोठा हॉल आहे आणि हा हॉल आपण बांधलेला आहे तो श्रीमती कुसुमताई पुजारी आणि त्यांच्या प्रिय पतींच्या दुःख अपघाताच्या निधनानंतर त्यांच्या स्मृती काही राहाव्या, त्यांच्या निधनानंतर त्यांनी सबंध जीवनामध्ये आपलं जे ध्येय मानलेलं होतं की विद्यार्थ्यांना शिकवणं, शेतकऱ्यांना शहाणं करून सोडणं, शेतीमध्ये त्यांना मदत करणं, तेव्हा त्यापैकी एक भाग म्हणजे विद्यार्थी. कारण प्राध्यापक पुजारी हे 69 साली BSc ऍग्रिकल्चर झाल्यानंतर काही दिवस ते पनवेल या ठिकाणी माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर ते MSc गेले, त्यानंतर ते प्राध्यापक झाले आणि संशोधक झाले, परंतु त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये नोकरीची सुरुवात ही ज्ञानदानापासून शिक्षण क्षेत्रामध्ये केली आणि त्याची आठवण ठेवून श्रीमती पुजारीताई यांनी आपल्या मराठी शिक्षण संस्थेला भरघोस आर्थिक मदत केली. त्यांच्या नावाने आपण या ठिकाणी एक चांगला हॉल उभा केला आणि आजही त्या हॉलमध्ये विविध प्रकारच्या बैठकी होतात आणि त्या हॉलला आपलं नामकरण प्राध्यापक पांडुरंग पुजारी सभागृहासाठी केलं. मला या ठिकाणी सांगताना निश्चितपणे एक अभिमान असा वाटतो की ग्रामीण भागामधील मुलं मुली निश्चितपणे शहरातल्या किंवा इतर कुठल्याही मुलामुलीपेक्षा बुद्धिमत्तेमध्ये कष्ट घेण्यामध्ये कुठेही कमी पडत नाही. पांडुरंग पुजारी यांचा जन्म सर्वसामान्य कुटुंबामध्ये झाला, प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आणि त्यावेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय बाळासाहेब देसाई असतील यांच्या धोरणाप्रमाणे सर्व जाती धर्माच्या मुलांना एका छत्राखाली मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रातील गोरगरिबांची, मागासवर्गीयांची, भटक्या विमुक्त समाजातील सर्वांची मुलं जिल्हा परिषद शाळेत असतील, शासकीय शाळेत असतील किंवा खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळांमध्ये शिक्षण घेऊ शकतील. पांडुरंग पुजारी यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. 11वीला त्यावेळेच्या 11वीला त्यांना अतिशय उत्तम गुण मिळाले आणि त्या जोरावरतीच ते कोल्हापूरला BSc ऍग्रिकल्चरला त्यांनी प्रवेश घेतला होती आणि त्या वाढत्या संख्येमध्ये लगेचच पुढचं शिक्षण मिळणं कठीण होतं. प्राध्यापक पुजारी यांनी आपली नोकरी सांभाळली आणि कुटुंबातील सर्वांची जबाबदारी पेलून इतरांचीही शिक्षण त्याच्यासोबत केली आणि योग्य वेळी ते विद्यापीठामध्ये सेवेत रुजू झाले. विद्यापीठामध्ये असतानाच त्यांनी MSc ऍग्रिकल्चरला प्रवेश घेतला आणि त्यांच्या आमची जी एक संशोधक वृत्ती होती ही संशोधक वृत्ती त्यांच्या त्या नोकरीच्या कालावधीमध्ये पुढं आली आणि त्यांना संशोधन करण्याची संधी मिळाली. कसबेड इंग्रज येतं त्यामुळे हळदीवरती संशोधन केलं. कराडला बरीच वर्ष आजच्या आपले जे प्राचार्य पाहुणे बोलते सर आणि दोघे एकत्रित काम केलं आणि त्या कामांमधून त्यांनी शेतकऱ्यांसाठी हळदीचे नवे नवे वाण विकसित केले. अनेक अशी क्षेत्र कृषी विद्यापीठामध्ये असतात की जिथं शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं संशोधकाची गरज भासते. महाराष्ट्रामध्ये 4 कृषी विद्यापीठं आहेत. कुणी काही जरी म्हटलं, कुणी विद्यापीठांना काही नावं ठेवली, कुणी विद्यापीठाच्या संशोधकांना नावं ठेवली, तरी सुद्धा मी आपल्याला असं म्हणेन की महाराष्ट्राची शेती आणि शेतकरी आज अग्रेसर आहेत. त्याला कारण महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेली 4 कृषी विद्यापीठं आणि त्याच्यात मोठा वाटा आहे तो महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा. शेती भरपूर आहे, आम्ही शेती करतो आणि शेती करत असताना सातत्याने नवं काय आपल्याला शोधता येईल.
एखादा नवा प्रयोग कुठला आपल्याला करता येईल या दृष्टीनं शेतकरी विचार मग्न असतो. मी जखीनवाडी नांदापूर मलकापूर या सबंध क्षेत्रामध्ये पाहिलेल्या ते अनेक शेतकरी नवे नवे प्रयोग करत असतात. आता त्याच्या या प्रयोगाला भांडवलाचं जे सामर्थ्य मिळायला पाहिजे, सहकार्य मिळायला पाहिजे, ते निश्चितपणे कमी होतं. शासनाच्या स्तरावरून प्रयत्न चालू आहे, परंतु आपल्याकडं दिवसेंदिवस जमीन कमी होत चाललेली आहे, जमीन धारणा क्षेत्र कमी होत चाललेलं आहे, छोटे छोटे तुकडे पडलेले आहेत. आणि या छोट्या तुकड्यामधली शेती उत्तम करायची असेल तर त्या शेतकऱ्याला नवं तंत्र मिळालं पाहिजे, नवं मंत्र मिळालं पाहिजे, आणि त्याचबरोबर त्याला स्वस्तातलं जे भांडवल आपण म्हणतो, कर्ज म्हणतो, ते मिळालं पाहिजे. कर्जमाफी, विमा, याच्यावरून सगळं महाराष्ट्रभर जनकंदन चालू आहे. तुमच्यापैकी जे वृत्तपत्र वाचत असेल त्यांना माहिती असेल, त्या विषयाला मी काही हात घालणार नाही. परंतु शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी किंवा नाही, मतांतर सुरू होतात. कर्जमाफी सगळी करायची, कशी करायची, याच्याबद्दल चाललेलं असते.